हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आज आपण अध्याय 18 भगवद्गीतेचा हा अंतिम अध्याय आहे, मोक्ष संन्यास योग, याचं अध्ययन करणार आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता आपल्याला एवढ्या सोप्या साध्या शब्दामध्ये समजावून सांगितली आणि त्यांच्या या सरळ समज आपल्याला समजेल अशा ज्या भाषेमुळे आपण भगवद्गीतेचं ज्ञान ग्रहण करू शकलो आणि ही भगवद्गीता समजू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी उपलब्ध करून दिला झूमच्या द्वारे आणि त्यामुळेच घरी बसल्या या उपक्रमाचा लाभ आपण घेऊ शकलो. हे एवढं भगवद्गीतेसारख्या ग्रंथाचं ज्ञान आपण घरी बसल्या ग्रहण करू शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली आणि श्लोकांचा अर्थ मला समजावून सांगितला. उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम. सर्वांचं परत एकदा स्वागत. तसेच आपली जी टीम असते या उपक्रमाच्या मागे, त्यांनाही खूप धन्यवाद. आता आज आपण अध्याय 18 मोक्ष संन्यास योगकडे वळतो आहोत. तर भगवद्गीतेचा हा अंतिम अध्याय आहे आणि यामध्ये भगवद्गीतेचा निष्कर्ष सांगितलेला आहे. 17 अध्याय आपण पूर्ण केलेले आहेत आणि हा जो अंतिम अध्याय आहे, शरणागतीचा सर्वोच्च मार्ग मनुष्याला कसं पापांमधून मुक्त करून पूर्ण ज्ञान प्रदान करतो याबद्दल ज्ञान आपण घेणार आहोत. तर 18व्या अध्यायात कृष्ण अर्जुनाला परत एकदा सर्व सारांश सांगतात आणि अध्याय मोठा आहे. आणि या अध्यायामध्ये कृष्ण कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग या तिन्ही बद्दल परत एकदा सारांश रूपाने सर्व ज्ञान प्रस्तुत करतात. आणि जसं मी म्हटलं, भगवद्गीतेचा जो निष्कर्ष आहे तो पण आपल्याला या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. तर आपण आता आजच्या अध्यायाकडे वळूया. श्लोक घेते मी स्क्रीनवरती. हरी बोल. अर्चना माताजी, सुदामा सेवा तुम्ही सुरू केली. हरी बोल तुमच्यासाठी. कृष्ण कृपा तुमच्यावरती आहेच, म्हणूनच आपण सर्वजण येतोय भगवद्गीतेला आणि तुम्ही कृष्णांच्या सेवेप्रती एक पाऊल अजून उचललेलं आहे, त्यामुळे हरी बोल. बरं, आज आता श्लोक वाचन कोण करेल? आजपर्यंत ज्यांनी केलं नाहीये अशांना कोणाला इच्छा आहे का करायची? नाहीतर महानंदा माताजींना मी सांगेन. बरं, मग महानंदा माताजी श्लोक वाचन तुम्ही करा आणि अनुवाद वाचनाची सेवा आज कोण देऊ शकताय? मी देऊ शकते माताजी. हा, आणि तुम्ही तर देताच माताजी, अजून कोणाला तरी आपण विचारू, संधी देऊ. हिना ठीक आहे, माताजी ठीक आहे. आहेत का? हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. चालेल, मग आज तुम्ही म्हणा. हा, उद्या ठीक मग आहे. आपण परत इतर भक्तांना संधी देऊ. चालेल, ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण, हा हरे कृष्ण. हा हरे कृष्ण. हा, वाचा मग महानंदा माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुम्
त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिषूदन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशी निषेधन, मला त्याग आणि संन्यासांचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने झालेली आहे आणि अर्जुन प्रश्न काय विचारतोय कृष्णांना की संन्यास आणि त्याग यामध्ये काय फरक आहे. आता संन्यास हा शब्दाची जर का आपण फोड केली तर सत आणि न्यास म्हणजे काय, तर सतच्या साठी न्यास, न्यास म्हणजे त्याग, परम सत्यासाठी सर्व काहीचा त्याग म्हणजे संन्यास. आता सत या शब्दाचा अर्थ काल आपण समजून घेतला होता बघा. सत म्हणजे काय, जे शाश्वत आहे ते. ओम तत्सत असा शब्द होता, त्याच्यामध्ये सत म्हणजे काय, जे शाश्वत आहे ते, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणू ना इटर्नल, तर तो सत. आणि या सत्याच्या साठी किंवा सत साठी जो न्यास किंवा त्याग करतात सर्व काहीचा, तो म्हणजे संन्यास. आता आपल्याला काय वाटत असतं, संन्यास म्हणजे एकांत स्थळी निघून जायचं, पण इथे आता कृष्ण अर्जुनाला संन्यास म्हणजे काय ते व्यवस्थितपणे त्यांनी समजावून सांगितलंय. तर अर्जुन इथे कृष्णांना संन्यासस्य महाबाहो असं संबोधतोय, म्हणजे संन्यासाचे महाबाहो. आता त्याग हे कृष्णांच्या षड ऐश्वर्यांपैकी एक आहे. 6 ऐश्वर्य आपण जाणून घेतलेली आहेत कृष्णांची. षड ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत ते, म्हणून त्यांना भगवान असं म्हटलं जातं. तर या ऐश्वर्यांनी परिपूर्ण जरी असले तरी त्यांच्यापासून ते अलिप्त आहेत, तर त्यामुळे त्याग हे त्यांचं खूप मोठं असं ऐश्वर्य आहे. तर त्यासाठी संन्यासस्य महाभाव असं संबोधलंय त्यांना. आतापर्यंत जे 17 अध्याय कृष्णांनी अर्जुनाला उपदेश जो केलेला आहे, तर त्यामध्ये आपण बघितलं होतं, जो दुसरा अध्याय होता त्याला गीतेचा सार असं श्रीला प्रभुपाद म्हणायचे. सांख्य योग असं इथे नाव आहे आणि गीतेचं सार असं प्रभुपादांनी दिलेलं नाव आहे. तर ते का होतं तसं, कारण त्या गीतेबद्दल आपण काय पुढे बघणार होतो पुढच्या अध्यायामध्ये येणाऱ्या, या सगळ्या गोष्टीचं सार त्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला सापडत होतं. जसं सिनेमाचा ट्रेलर असतो, तो आपल्याला कसं सिनेमामध्ये काय काय बघणार होत आपण याची एक झलक दाखवतो, तसंच ते दुसऱ्या अध्यायामध्ये होतं. आणि हा 18वा अध्यायातही आतापर्यंत कृष्णांनी सांगितलेल्या उपदेशाचा सारांश आहे. त्याग आणि संन्यास या 2 वेगवेगळ्या विषयांबद्दल स्पष्ट असं अर्जुनाला कृष्ण आता समजावून सांगतायत. तर या श्लोकामध्ये अर्जुन कृष्णांना उद्देशून ऋषिकेश आणि केशिनी सुदन असंही संबोधतोय. आता ऋषिकेश, ऋषिकेश या शब्दाचा अर्थ आहे इंद्रियांचे स्वामी. आणि आपण म्हटलं की आपली इंद्रियांना संयम करायचं असेल तर आपण स्वबळावरती स्वप्रयत्नांनी करू शकत नाही. जेव्हा आपण आपली इंद्रिय कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो तेव्हा इंद्रियांचे स्वामी यांची शक्ती आपल्याला प्राप्त होते आणि इंद्रिय संयमन आपण करून मग शांती प्राप्त करू शकतो, ज्ञान प्राप्त करू शकतो. म्हणून अर्जुन इथे कृष्णांना प्रार्थना करतोय की कृष्णा, मला अशा प्रकारे सर्व ज्ञानांचं सार सांगा की जे प्राप्त करून माझं चित्त शांत होईल, संतुलित होईल. दुसरा शब्द आहे केशिनी सुदन, अशा शब्दाने संबोधलेलं आहे कृष्णांना. तर आता कंस माहितीये तुम्हाला सर्व, खूप अनेक वेगवेगळे असुर पाठवत असेल वृंदावनामध्ये. तर घोड्याच्या रूपामध्ये एक केशी नावाचा हा असुर आला होता, ज्याचा वध कृष्णांनी केला होता. तर कृष्ण अर्जुनाला इथे ज्ञान देत असले तरी अर्जुनाच्या मनामध्ये सतत मोठ्या मोठ्या शंका येत होत्या आणि ज्याची तुलना असुरांबरोबर केलेली आहे. म्हणून अर्जुन इथे कृष्णांना म्हणतो की जसा केशी आणि इतर असुरांचा तुम्ही वध केलात, तसाच माझ्या मनात येणाऱ्या या सर्व शंकांचं तुम्ही निरसन करा किंवा समाधान करा. आता पुढचा श्लोक बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच काम्यानां कर्मणान्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्मफलत्यागं प्राहुरस्त्यागं विचक्षणाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माच्या त्यागाला विद्वज्जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याच्या फळाचा त्याग करणाऱ्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता त्याग, त्याग म्हणजे कर्म फळांचा त्याग आणि संन्यास म्हणजे कर्माचा त्याग आणि कर्मफळ दोन्हीचाही त्याग. आता काही लोक कर्म करणंच सोडून देतात, तर त्यामुळे कर्मफळही त्यांना प्राप्त होत नाही. म्हणजे कर्म आणि कर्मफळ दोघांचाही त्याग संन्यासी करतात, निघून जातात एकांत स्थळी, निष्क्रिय होऊन राहतात. याला आपण संन्यास म्हणतो.
पण जो या भौतिक जगात राहतो, कर्मही करतो, पण कर्मफळाचा त्याग करतो, त्याला त्याग म्हटलेला आहे. आता दोन प्रकारची कर्म असतात बघा. एक तर नित्य कर्म असतात. नित्य कर्म म्हणजे काही दैनंदिन निर्धारित कर्म, जसं विद्यार्थ्यांच्यासाठी विद्यार्जन करणं आहे, किंवा गृहिणींच्यासाठी घर सांभाळतात गृहिणी. आता काही जण नोकरी करतात, व्यवसाय करतात, म्हणजे ही त्यांची नित्य कर्म झाली. मग काही कर्म काम्य कर्म म्हटली जातात. काम्य कर्म म्हणजे व्यक्तिगत इच्छापूर्तीसाठी केलेली कर्म. मनामध्ये काहीतरी काम ठेवून, म्हणजे कामना ठेवून, इच्छा ठेवून केलेलं कार्य. जसं काही कुठलं यज्ञ केला असेल, पुत्रप्राप्तीसाठी केलेला पुत्रकामेष्ठी यज्ञ वगैरे इत्यादी, हे काम्य कर्म झालं. आता जे ज्ञान आपण 1 ते 6 अध्याय म्हणजे कर्मयोगाचे अध्याय होते, त्याचा सारांश आता इथे कृष्णाने परत एकदा सांगितलेला आहे अर्जुनाला. संन्यासामध्ये मनुष्य काम्य कर्माचा त्याग करतो आणि केवळ नित्य कर्म करतो. आणि त्यागामध्ये मनुष्य काम्य कर्म आणि नित्य कर्म दोन्ही करतो, पण फळाची अपेक्षा ठेवत नाही. नित्य कर्म हे आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक असतं, पण काम्य कर्माचा संन्यासी मात्र त्याग करतो, ज्यामुळे भौतिक कामनांची वृद्धी होत नाही आणि भौतिक कामनांमध्ये अडकण्याचा धोका त्यामुळे त्याच्यासाठी संभावत नाही. कृष्ण इथे सांगतात की कर्मफळाची इच्छा ठेवून कर्म केलं नाही पाहिजे. म्हणजे आध्यात्मिक ज्ञान, शुद्धी, मोक्षाकडे घेऊन जाणाऱ्या कार्यांचा त्याग मात्र करू नये. आता जे गृहस्थ असतात बघा, ते काम्य कर्मही करतात आणि नित्य कर्मही करतात. नित्य कर्म म्हणजे आपण काय समजून घेतलं, दैनंदिन कर्म जे आपण सर्वजण रोज करत असतो. आणि काम्य कर्म म्हणजे काहीतरी विशिष्ट हेतू ठेवून केलेली कामं, काहीतरी इच्छा ठेवून केलेली कामं. तर ही गृहस्थ जे असतात आपल्यासारखे, हे दोन्ही प्रकारची अशी कर्म करत असतात. आता काम्य कर्म हे हेतू ठेवून केलं जातं. स्वतःच्या लाभाची हेतू ठेवून जर का हे कर्म केलं नसेल, तर मात्र त्याचा लाभ होऊ शकतो. म्हणजे कसं आहे, आध्यात्मिक लाभ होऊ शकतो. जसं आता अर्जुन इथे युद्ध करणार आहे, तर कृष्णांच्या आदेशानुसार हे धर्मयुद्ध आहे, मानून तो युद्ध करणार आहे, फळाची अपेक्षा न ठेवता तो युद्ध करणार आहे. आणि कृष्णांनी त्याला तसा आदेश दिलेला आहे आणि त्यासाठी तो युद्ध करणार आहे. कृष्णांनी त्याला सांगितलंय की युद्ध करताना तुझा मृत्यू आला तर तुला स्वर्गामध्ये तू जाशील, आणि जर का मृत्यू आला नाही, युद्ध जिंकलास, तर तुला राज्यप्राप्ती होईल. म्हणजे राज्यप्राप्तीच्या लोभाने मात्र तू युद्ध करू नकोस, जसं आता हा दुर्योधन करत होता. आपण ते पहिल्या अध्यायामध्ये बघितलंय, राज्य सुख लोभेनं तो युद्ध करत होता. म्हणून लोभ बाजूला ठेवून तू युद्ध कर, असं कृष्णाने अर्जुनाला समजवलं होतं. तुझा धर्म समजून, कर्तव्य समजून या धर्मयुद्धामध्ये तू निमित्त बन, हा माझा आदेश आहे. माझ्या संतुष्टीसाठी तू युद्ध कर, ज्याने तुझी चित्तशुद्धी होईल. आता वरवर पाहता आपण बघितलं तर आपल्याला दिसतं की दुर्योधन आणि अर्जुन दोघंही युद्ध करतायत. म्हणजे हे राज्यप्राप्तीसाठीच हे युद्ध होत आहे. दोघांच्याही मात्र युद्ध लढण्याच्या हेतूमध्ये खूप फरक आहे. दुर्योधनासाठी लोभ होता आणि अर्जुन मात्र कृष्णांच्या आनंदासाठी युद्ध लढत होता. म्हणजे कृष्ण इथे अर्जुनाला हे समजवतायत की कर्म हे कर्तव्य म्हणून व्यवस्थितपणे केलं पाहिजे आणि त्या कर्माचं फळ भगवंतांना अर्पण केलं पाहिजे. 4ही वर्णातल्या लोकांनी आपली नित्य कर्म, मग ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, वैश्य असेल किंवा शूद्र असेल, यांनी ही कर्म आपली कर्तव्य समजून केली पाहिजेत आणि कर्माचं फळ कृष्णांना अर्पण केलं पाहिजे. आता पुढचा समजू आपण. तिसरा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्याज्यं दोषवदित्तेके कर्म प्राहुर्मनीषिणः यज्ञदान तपः कर्म न त्याज्यमिति चापरे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे. परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे म्हटलं आहे, त्यागाच्या बाबतीत विद्वानांची 2 प्रकारचे विचारमत असतात. एक पहिला प्रवाह विचारमतांचा आहे, त्याज्यम दोष वदित्येके, म्हणजे सर्व सकाम कर्मांना दोषपूर्ण मानून त्यांचा त्याग केला पाहिजे. जसं की आता यज्ञ कार्यामध्ये हिंसा होते, असं मत कपिल मुनींचे, जे सांख्य तत्वज्ञान कपिल मुनींनी सांगितलं, त्यांच्यावरती विश्वास असणाऱ्यांचं हे मत आहे. आणि दुसरं मत आहे न त्याज्यमिति चापरे, म्हणजे यज्ञ, दान आणि तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. कारण वेदांच्या द्वारे निर्धारित केलेल्या या कर्मांना करून कधी पाप लागत नाही.
असं म्हटलेलं आहे. आणि हे विचार प्रवाह कोणाचा आहे? जैमिनी ऋषींच्या अनुयायांचं हे असं म्हणणं आहे. म्हणजे 2 विचार प्रवाह आपण बघितले. आता हे वेगवेगळ्या ऋषींच्या विचार प्रवाहांचं इथे मत मांडलेलं आहे. आणि आता पुढच्या श्लोकामध्ये कृष्ण त्यांचा काय विचार आहे याबद्दलचा हे स्पष्ट करतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. निश्चयं शृणु मे तत्र त्यागे भरतसत्तम त्यागो हि पुरुषौ व्याघ्र त्रिविधः संप्रकीर्तितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरतश्रेष्ठ, आता त्यागाविषयीचा माझा निर्णय ऐक. हे नरशार्दूल शास्त्रामध्ये 3 प्रकारच्या त्यागांचे वर्णन केले आहे. हरे कृष्ण. आता बघा, त्यागाविषयी मतभेद जरी असले तरी भगवान श्रीकृष्ण हे श्रेष्ठ आहेत. ते आपला निर्णय जो देतील तो अंतिम निर्णय समजला पाहिजे. वेदशास्त्र म्हणजे भगवंतांनीच घालून दिलेले निरनिराळे नियम आहेत, परंतु इथे भगवंत स्वयं उपस्थित आहेत आणि म्हणून त्यांचा निर्णय हा अंतिम समजला पाहिजे. तर श्रीकृष्ण सांगतात की भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांपैकी ज्या गुणानुसार त्याग केला जात आहे त्याप्रमाणे तो त्यागाचा प्रकार आपल्याला ओळखायला पाहिजे. तर इथे आता पुढच्या अध्यायामध्ये 5व्या श्लोकापासून आपल्याला पुढे त्याच्याबद्दल अजून सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञदान तप कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ती कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ, दान आणि तप ही कर्मे तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण समजवत आहेत की यज्ञ, दान आणि तप या कर्मांचा कधीही त्याग करू नये. कारण ही कर्म कशी असतात? शुद्धीकरण करणारी असतात. पावनानी मनीषिणाम. आता जसा बघा विवाह यज्ञ म्हटलं जातं तर एखाद्या व्यक्तीने जर का विचार केला की मी लग्न केलं पण नंतर माझ्या पत्नी बरोबर वादविवाद होतील, मग मला तिच्यापासून वेगळं व्हावं लागेल, त्यापेक्षा मी लग्नच करत नाही. जसं आता पाश्चात्य देशामध्ये ही प्रथा असते एकत्र राहण्याची, पण विवाह न करता एकत्र राहण्याची. आणि भारतामध्ये ही आता ही प्रथा सुरू झालेली आहे. आता खरं बघितलं तर असं त्यांना वाटतं की लग्न म्हणजे खूप मोठी जबाबदारी आहे आणि लग्न न करता एकत्र राहिलं तर मात्र ही जबाबदारी घ्यावी लागणार नाही, कोणाबरोबरही इच्छा असेल तसं राहता येईल. पण इथे आपल्याला सांगितलंय की विवाह यज्ञ करून योग्य प्रकारे स्त्री पुरुष एकत्र राहू शकतात. विवाह यज्ञ हा वैदिक मंत्रांचं उच्चारण करून ब्राह्मणाच्या द्वारा आणि यज्ञ म्हटलेला आहे. यज्ञ म्हणजे श्री विष्णूंच्या संतुष्टीसाठी सर्व ज्येष्ठांच्या उपस्थितीने हा यज्ञ संपन्न केला जातो. त्यामुळे हे एक बंधन आहे. आता काही वादविवाद झाले, पुढे मुलं आहेत, मुलांच्या संबंधित काही समस्या आल्या तरी हे बंधन असंच सहजासहजी तोडता येत नाही. हे बंधन टिकवण्याच्यासाठी एकमेकांच्या प्रती आदर, संवेदनशीलता, सहनशीलता, नम्रता ही असावी लागते त्या नात्यामध्ये, तेव्हाच हे बंधन टिकू शकतं. आणि विवाह यज्ञ असल्याने भगवंतांच्या आदेशानुसार केलेलं कार्य आहे ते, त्यामुळे ते योग्यच असतं. आता या उलट कोणी विचार केला की असंच विवाह न करता एकत्र राहण्याचा, तर मग तो पशुवत व्यवहार असतो बघा. अशा संबंधातून मुलं झाली तर त्यांचंही भवितव्य धोक्यामध्ये असतं. त्यामुळे इथे आपल्याला सांगितलंय की यज्ञ, दान आणि तप ही कार्य कठीण जरी वाटली करायला तरी ती केली गेली पाहिजेत. आता हे झालं यज्ञाबद्दल. आता आपण दानाबद्दल समजून घेऊया. आता दान बघा, भौतिक जगामध्ये इंद्रिय तृप्तीच्या कार्यामध्ये पैसे खर्च करायला मनुष्य अजिबात मागे पुढे बघत नाही. एवढी इंद्रिय तृप्तीची साधनं आहेत एकाहून एक, आणि मनुष्य इथे भारतात नाही तर परदेशात जाऊनही विकत आणतो आणि कायम त्याची जिज्ञासा असते कुठलं नवीन मशीन आलंय, कुठलं काय नवीन गॅजेट आलेलं आहे. म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या कार्यामध्ये पैसे खर्च करायला मनुष्याला विशेष विचार करत नाही, पटकन खर्च करतो. पण भगवंतांना दान देण्याची जेव्हा वेळ येते कुठल्या उत्साहासाठी, कुठल्या मंदिराच्या कुठल्या सत्कार्यासाठी, तेव्हा मात्र मनुष्य पटकन दान द्यायला तयार होत नाही. आता 17व्या अध्यायात कालच आपण दानाचं महत्व जाणून घेतलं की दान केल्याने धनाकडे असलेली आपली आसक्ती क्रमशः कमी होते आणि योग्य व्यक्तीला, योग्य कार्याला दान देण्याने आपण आनंद तर प्राप्त करतोच, पण भगवंतांच्या सेवेत केलेलं ते कार्य होतं ज्याचा लाभ आपल्याला अनंत जन्मासाठी मिळत असतो. त्यानंतर आता तपाबद्दल सांगितलं. यज्ञ झालं, दान झालं आणि तप. तप म्हणजे तपस्या.
आता बघा, भक्ताच्यासाठी सकाळी लवकर उठणे, स्नान करणे, भगवंतांना दंडवत प्रणाम करणे किंवा नियमितपणे भगवद्गीता, श्रीमद भागवतम वाचणे, प्रसादच ग्रहण करणे, या इत्यादी गोष्टी सांगितलेल्या आहेत. हा एक प्रकारचा तपच आहे. आता काही जण म्हणतील, आम्हाला हे नियम पाळणं फार कठीण वाटतं, सकाळी उठणंही आम्हाला जमत नाही आणि उठून लगेच स्नान करून जप करायचा तर आम्ही विचारच करू शकत नाही. पण तरीही भगवंतांनी काय सांगितलंय की ही कार्य कठीण जरी वाटली ना तरी करायला पाहिजेत आणि महात्म्यांनाही ही कार्य केली पाहिजेत. आता महात्मा म्हणजे कोण, जे शुद्ध भक्त झालेले आहेत, पण तरीही त्यांनी यज्ञ, दान आणि तप केलंच पाहिजे असं इथे कृष्णांनी सांगितलं. आता पुढचा बघू, 6वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एतान्यपि तु कर्माणि सङ्गं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फळाच्या अपेक्षेविना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण म्हणतात की सर्व यज्ञ जरी शुद्धी घडवून आणणारे असलेली कार्य आहेत तरी फळाची अपेक्षा ठेवून हे यज्ञ करू नयेत. म्हणजे काय, तर भौतिक लाभ प्राप्त व्हावेत अशा हेतूने यज्ञ करू नयेत. पण जे यज्ञांमुळे आपली शुद्धी होते, आपण आध्यात्मिक स्तरापर्यंत प्रगती होते आपली, अशा यज्ञांचा कधीही त्याग करू नये. आणि असे यज्ञ म्हणजे कुठले, तर जे कृष्णांना अर्पण केलेले आहेत, म्हणजेच कृष्ण भावना भावित कार्य, जी आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी सहाय्यक ठरतात. आणि अशी कार्य आपल्याला अधिकाधिक केली पाहिजेत. जे यज्ञ, दान आणि तप भगवंतांच्या सेवेसाठी केले जातात ते आपल्याला आपल्या दिनचर्येमध्ये वाढवत गेले पाहिजेत. आणि जे भौतिकाशी कडे आपल्या आसक्ती किंवा आकर्षण वाढवतात ते आपल्या दिनचर्येतून कमी केले पाहिजेत. म्हणजे भक्त म्हणून ज्यांना आता आध्यात्मिक मार्गावरती प्रगती करायची आहे त्यांनी हा विचार केला पाहिजे की आपल्या दिनचर्येमध्ये अशा कुठल्या गोष्टी आपण करतो की रोज आपण आपल्या आध्यात्मिक बचत खात्यामध्ये जमा करतो, भगवंतांच्याकडे एक पाऊल आपल्याला ते घेऊन जातं. अशी कार्य वाढवत नेली पाहिजेत आणि भौतिकाकडे घेऊन जाणारी कार्य आपल्याला कमी करत गेली पाहिजे. आता आपण समजून घेतलं की 3 गुणांचा प्रभाव, आपण 14व्या अध्यायामध्ये सर्व 3 गुण समजून घेतले, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. त्या गुणांच्या प्रभावाखाली मनुष्य कसा कार्य करतो, हे गुण मनुष्याला कसे जखडून टाकतात, त्या गुणांची वैशिष्ट्य काय, हे सगळं आपण 14वा अध्याय गुणत्रय विभाग योग मध्ये बघितलं. आणि 17व्या अध्यायामध्ये कालच्या आपण बघितलं की स्थूल गोष्टींवरती मनुष्याच्या कसा हा प्रभाव टाकतात, त्याचा श्रद्धा, यज्ञ, दान, तप ह्याच्यावरती प्रभाव टाकतात. आणि आता आजच्या अध्यायामध्ये हेच प्रकृतीचे 3 गुण सूक्ष्म गोष्टींवरती कसा प्रभाव टाकतात याबद्दल ज्ञान आहे. आता आता आपण पहिल्यांदा 7वा, 8वा आणि 9वा हे एकत्र वाचूया आणि मग मी एक्सप्लेन करते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. नियतस्य तु संन्यासः कर्मणो नोपपद्यते मोहात् तस्य परित्यागस्तामसः परिकीर्तितः दुःखमित्येव यत्कर्म कायक्लेशभयात् त्यजेत् सकृत्वा राजसं त्यागं नैव त्यागफलं लभेत् कार्यमित्येव यत्कर्म नियतं क्रियते अर्जुन संगं त्यक्त्वा फलं चैव स त्यागस्सात्विको मतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य नियत कर्मांना कष्टप्रद समजून किंवा ती कर्मे शरीराला क्लेश देतील या भीतीने त्यांचा त्याग करतो, त्याने रजोगुणात त्याग केला आहे असे म्हटले जाते. असे कार्य मनुष्यास कधीही त्यागाच्या उन्नतीच्या दिशेने नेत नसते. नियत कर्माचा कधीही त्याग करू नये. मोहवश होऊन जर मनुष्याने आपल्या नियत कर्माचा त्याग केला तर त्यागाला तामसिक त्याग असे म्हटले जाते. हे अर्जुन, ज्यावेळी मनुष्य नियत कर्म करायलाच हवे म्हणून करतो आणि सर्व प्रकारची भौतिक संगत आणि फळाची आसक्ती सोडून देतो, त्यावेळी त्याचा त्याग सात्विक समजला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 3 गुणांचा प्रभाव या त्यागावर कसा पडतो हे आपल्याला सांगितलंय. आता बघा, भोजन आपण सर्वजण करतोच, अन्न तर खातोच. मग भगवंतांसाठी अन्न तयार करून, भगवंतांना नैवेद्य अर्पण करून आपण जेव्हा प्रसाद
खातो. म्हणजे अशा प्रकारे हे कार्य केल्याने ही कार्य आपल्याला आध्यात्मिक प्रगतीसाठी मदत करतं. परंतु स्वतःच्या स्वादासाठी भगवंतांना अन्न अर्पण न करता हे आपण जर का खाल्लं तर हे कर्म आपल्याला बंधनामध्ये अडकवतं. आणि भगवंतांच्यासाठी अन्न तयार करून त्यांना अर्पण करून प्रसाद खाणं हे मात्र मोक्षदायक कर्म म्हटलेलं आहे. त्यामुळे विहित कर्माचा त्याग करू नये. भगवंतांच्यासाठी कर्म न करता स्वतःच्या तृप्तीसाठी केलेलं कार्य हे निश्चितपणे बंधन तयार करतं आपल्यासाठी. 3ऱ्या अध्यायामध्ये आपण हे समजून घेतलंय. तर जसं इथे सांगितलंय की संन्याशाने स्वतःसाठी अन्न शिजवलं नाही तरी चालतं, पण भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी तो अन्न तयार करून भगवंतांना अर्पण करून मग त्या अन्नाचा स्वीकार करू शकतो. तर कोणीही विहित कर्माचा कर्तव्य म्हणून जेव्हा त्याग करतो तर त्यावेळेला तो तमोगुणाचा प्रभाव म्हटला जातो. आता तमोगुण म्हणजे अज्ञान. मग कसला अन्नाचा नैवेद्य कसला त्याला काही माहितीच नाहीये, मग भगवंतांना तो अर्पण का केला जातो. तमोगुणी मनुष्य ह्याबद्दलचा विचारच करीत नाही. तो स्वतःपुरता विचार करतो, ते अन्न बनवतो, खातो किंवा तो बाहेरून विकत आणतो. रजोगुणीचा विचार कसा असतो. आता रोज रोज बनवण्यापेक्षा मी एकाच दिवशी एका आठवडाभराचा तयार करेन. आज माझी सुट्टी आहे, मी एकत्र बनवून ठेवेन आणि गरम करून मग ते आठवडाभर खाईन. जे पाश्चात्य देशात आपण होताना बघतो. तर इथे म्हटलेलं आहे ना, कार्यक्लेश शुभम त्यजेत, कार्यक्लेश भयात त्यजेत. सॉरी. तर त्याला काय वाटतं, ह्या सगळ्या कार्यामध्ये खूप त्रास आहे. म्हणजे रोज रोज ताजं अन्न शिजवायचं मग ते खायचं, तर त्यापेक्षा मग मी बाहेरच खातो, नाहीतर एकदमच 2-3 दिवसाचं तयार करून ठेवतो. तर श्रीला प्रभुपाद आपल्याला तात्पर्यामध्ये खूप महत्वाचं समजवतात की कृष्ण भावनेमध्ये स्थित मनुष्य जो सकाम कर्म करतोय, सकाम कर्म म्हणजे अर्थार्जनाचं काम करतोय, तर त्याने हे काम थांबवू नये. धन जरी तो कमवत असला तरी त्याने ते कार्य थांबवण्याची गरज नाही. मिळणाऱ्या धनाचा उपयोग तो कृष्ण भावनेच्या कार्यासाठी करू शकतो. त्यामुळे त्याचं धनही पवित्र होतं आणि क्रमशः त्या धनाच्या प्रती त्याची आसक्ती कमी होऊ लागते. आता सकाळी लवकर उठून स्नान करून जप, मंगल आरती इत्यादी करणं हे लाभदायक तर आहेच, पण आता रजोगुणी व्यक्तीला सकाळी उठणं काही जमत नाही आणि त्यामुळे तो म्हणतो सकाळी लवकर उठायचं, जप करायचा, ह्या गोष्टींचा मला खूप त्रास होतो आणि या अशा गोष्टी तो करण्याचं टाळतो. म्हणजेच रजोगुणी मनुष्य नियत कर्म ही क्लेशदायक आहेत या भीतीने ती करत नाही आणि कर्म आचरणाचा त्याग केल्यामुळे कधीही त्याची उन्नती किंवा प्रगती पण होत नाही. आणि 9व्या श्लोकामध्ये आता आपल्याला सत्वगुणी मनुष्याबद्दल सांगितलंय. सत्वगुणी मनुष्य बुद्धिमान असतो, त्याला त्याची कर्तव्य माहिती असतात, ती कर्तव्य वेळच्या वेळी तो करतो, कर्तव्याच्या भावनेने तो कर्म करतो आणि कर्मफळाच्या आसक्तीचाही तो त्याग करतो. जसं आता कोणी कृष्ण भावना भावित मनुष्य कुठल्या एखाद्या कंपनीमध्ये ऑफिसमध्ये काम करत असेल तर तो कर्तव्य म्हणून आपलं हे जे काम आहे ते अगदी चोखपणे करतो, खूप व्यवस्थितपणे करतो. आपल्या पण इतर ऑफिस मधले जे त्याच्या बरोबर काम करतात त्यांच्या बरोबर फार संग तो ठेवत नाही किंवा कामाच्या व्यतिरिक्त तिथे तो वेळही घालवत नाही. जे कार्यापुरतं त्याला बोलणं आवश्यक आहे तेवढं तो करतो, पण खूप जास्त वेळ त्यांच्या बरोबर घालवत नाही. तर कारण हे तो कार्य कसं करत असतो, कृष्णांच्या करिता हे कार्य करत असतो. केंद्रस्थानी किंवा मनामध्ये भावना कशी असते, कृष्णांच्या बद्दलची असते. तर जेव्हा अशा कार्याचं फळ तेव्हा कृष्णांना अर्पण करतो तेव्हा मग त्याची आध्यात्मिक उन्नती होते आणि दिव्य स्तरावरती तो स्थित होतो. आता इस्कॉनचे बघा अनेक सदस्य आहेत, मोठ्या मोठ्या ऑफिसेसमध्ये ते काम करतात, मोठ्या संस्थांमध्ये जबाबदारीने कार्य करत आहेत, अर्थार्जन तर करतच आहेत, त्यातला काही भाग ते नियमित रूपाने दान देतात कृष्ण भावनेच्या कार्यासाठी. तर असे व्यक्तीच महात्मा मानले जातात आणि तेच खरे संन्यासी म्हटले जातात आणि संन्यासात ते स्थित आहेत असं म्हणूया. म्हणजे इथे अशा प्रकारे स्पष्टपणे कृष्णांनी सांगितलेलं आहे की कर्म हे कृष्णांच्या आनंदासाठी केलं पाहिजे आणि कर्मफळाचा त्यागही केला पाहिजे कृष्णांच्या आनंदासाठी अशा प्रकारे. तर त्यावेळेला मग व्यक्ती खरा संन्यासात स्थित आहे असं म्हटलेलं आहे. आता पुढचा बघू आपण 10वा 11वा. 10वा आणि 11वा पण एकत्र वाचूया. पहिला 10वा वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. न द्वेष्ट कुशलं कर्म कुशलेनानुषज्यते त्यागी सत्त्वसमाविष्टो मेधावी छिन्न संशयः न हि देहभृता शक्यं
कर्तुं कर्माण्यशेषतः यस्तु कर्मफलत्यागी स त्यागीत्यभिधीयते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वगुणात स्थित असलेल्या मनुष्यमान त्यागी मनुष्य अशुभ कर्माचा द्वेष करीत नाही अथवा शुभ कर्मात आसक्त राहत नाही. अशा बुद्धिमान त्यागी मनुष्याला कर्माचरणाविषयी काहीच संशय नसतात. देहधारी जीवांना सर्व कर्माचा त्याग करणे खरोखर शक्य नाही. यास्तव जो कर्मफळाचा त्याग करतो तोच खरा त्यागी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता या श्लोकांमध्ये काय सांगितलंय की सत्वगुणी मनुष्य कोणा दुसऱ्याचा द्वेष करत नाही आणि चांगल्या कर्माशी आसक्तही असत नाही. कर्तव्य म्हणून योग्य प्रकारे योग्य वेळी तो कर्म करतो आणि असा व्यक्ती बुद्धिमान आणि स्वतःचं कर्म अगदी निशंकपणे करतो, अगदी व्यवस्थितपणे करतो. आणि अशा प्रकारे कार्य करणारा व्यक्ती मग आता कुठला व्यवसाय करत असेल, कुठल्या कंपनीमध्ये, कुठे ऑफिसमध्ये जरी काम करत असला तरी कृष्णांच्या साठी तो कर्म करत असतो. त्याची कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून त्याचं जीवन असतं. म्हणजे आता तिथल्या ऑफिस मधल्या लोकांना किंवा जे त्याच्या संपर्कात आहेत अशा लोकांना ऑफिस संबंधीच्या तो कृष्णांच्या बद्दल सांगतो, कृष्ण भावांना देण्याचं तिथे कार्य करतो, महामंत्राचं महत्व त्यांना समजावून सांगतो. मग आता ऑफिसमध्ये काम करत असला तरी तिथल्या वातावरणाचा त्याच्यावर परिणाम होत नाही. इतरांच्या बरोबर तो काम करतो, त्यांच्या जीवनशैलीने मात्र तो प्रभावित होत नाही. तिथे काम करीत असला तरी भक्ती सेवा हे त्याचं जे केंद्रस्थान आहे कृष्ण, त्यांना तो विसरत नाही. म्हणजे आपलं नित्य कर्मही करतो आणि कर्मफळाचा त्यागही करतो. जसं आपण इथे इस्कॉन मधल्या कित्येक भक्तांचं उदाहरण बघू शकतो. 99% लोक जे इस्कॉनशी जोडलेले आहेत ते सर्व गृहस्थ आहेत. आता कोणी उच्च शिक्षित आहे, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, कोणाचा व्यवसाय असेल किंवा मोठे मोठे उद्योगपती आहेत जसं ऋषिकेश मफतलाल आहेत, पिरामल आहेत किंवा अमेरिकेमधली जी फोर्ड कंपनी आहे त्यांचे संस्थापक हे अंबरीश प्रभू श्रीला प्रभुपाद यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली होती. अल्फ्रेड फोर्ड हे त्यांचं नाव होतं. आता हे सर्वजण भगवद्गीता, श्रीमद भागवतमचा नियमितपणे पाठ करतात, 16 माळांचा जप करतात आणि त्याचबरोबर आपल्या ज्या काही नित्य कर्म आहेत त्यांची ऑफिस मधली, कंपनी मधली जी काही जबाबदारी आहे तीही नीटपणे पार पाडतात. म्हणजेच कर्मही करतात आणि कर्मफळाचा त्यागही करतात. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनिष्टमिष्टं मिश्रं च त्रिविधं कर्मणः फलं भवत्यत्यागिनां प्रेत्य न तु संन्यासिनां क्वचित्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो त्यागी नाही त्याला मृत्यूनंतर इष्ट, अनिष्ट तथा मिश्र असे 3 प्रकारचे कर्मफळ प्राप्त होते. तथापि संन्यासश्रमातील आवाज गेला का? तथापि संन्यास आश्रमातील पुरुषांना कर्मफळांचे सुख अथवा दुःख भोगावे लागत नाही. आता बघा, जो त्यागी नाही म्हणजे कृष्णांसाठी कर्मफळाचा त्याग करीत नाही त्याला केलेल्या कर्माचं चांगलं किंवा वाईट हे फळ भोगावं लागतं. पण जो कृष्ण भावना भावित आहे त्याला आपलं व कृष्णांचं नातं काय आहे हे स्पष्टपणे माहिती आहे आणि त्यानुसारच तो कर्म करतो. त्यामुळे तो नित्य मुक्त असतो असं म्हटलेलं आहे. तो कर्मफळाची इच्छा ठेवत नाही. त्यामुळे मृत्यूनंतर त्याला कर्माची चांगली वाईट फळं भोगण्याची आवश्यकता होत नाही. तर जसं आता इथे अर्जुन कर्तव्य समजून युद्ध करणार आहे आणि युद्धाचा परिणाम काय होईल याच्या परिणामाची काळजी न ठेवता तो युद्ध करणार आहे. म्हणजे आपण 6 कर्मयोगाचे जे अध्याय समजून घेतले त्याचा सारांश परत एकदा कृष्णांनी इथे अर्जुनाला सांगितला की मनुष्य कधीही कर्म केल्याशिवाय राहूच शकत नाही. आपण म्हटलं एक क्षणही मनुष्य कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. म्हणजे कर्म तर करावंच लागतं. मग कर्म न करता राहावं हे जर का शक्य नाही एक क्षण सुद्धा, तर मग कशी प्रकारे कर्म केली पाहिजे ते कृष्णांनी सांगितलं. तर जो कृष्णांच्या करता कर्म करतो, कर्मफळांचा स्वतः भोग न करता ती कर्मफळ कृष्णांना अर्पण करतो, तोच खरा त्यागी होय. आता पुढचा बघू, 13वा. हरे कृष्ण. 13वा आणि 14वा एकत्र वाचा माताजी. हो. हरे कृष्ण. पंचैतानि महाबाहो
कारणानि निबोध मे सांख्ये कृतान्ते प्रोक्तानि सिद्धये सर्वकर्मणाम् अधिष्ठानं तथा कर्ता करणै च पृथग्विधं विविधाश्च पृथक् वेष्टा दैवै चैवात्र पञ्चमम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे महाबाहू अर्जुन, वेदांतानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे आहेत. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा ही ती 5 कारणे होत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे एक महत्वपूर्ण गोष्ट कृष्णांनी सांगितलंय. आपण 5व्या अध्यायामध्ये कृष्णांनी आपल्याला शिकवलं की मिथ्या अहंकाराने आपण स्वतःला कर्ता मानतो, जे आपल्या दुःखाचं कारण आहे. आणि त्यामुळे मग आपल्याला आपला पुनर्जन्म घ्यावा लागतो. आपल्याला स्वतःला कर्ता मानल्याने आपण भोगही करतो आणि हे भोगच आपल्या दुःखाचं कारण असतं. तसंच पुढचं शरीर धारण करण्याचंही कारण ठरतं. आता हा मिथ्या अहंकार मग काढून कसा टाकायचा, त्यासाठी आपल्याला इथे समजून सांगितलेलं आहे. बघा, आता कोणी व्यक्ती एखादं मोठं घर बांधेल आणि रस्त्यावरून जात असताना आपल्या नातेवाईकांना मोठ्या अभिमानाने तो आपलं घर दाखवेल, मित्रमंडळींना दाखवेल की हे घर ना मी बांधलं, मग ते बांधत असताना ना मी असा विचार केला, मग त्या माणसाचा सल्ला घेतला, मग ह्या घरामध्ये ना मी अशा गोष्टी केल्या, अशा सुखसोयी केल्या. म्हणजे आपल्या केलेल्या ह्या कर्तृत्वाबद्दल त्याला खूप आसक्ती असते. आणि कोणी लेखक असेल बघा, त्याने एखादं पुस्तक लिहिलं तर तोही अभिमानाने सांगतो की मी हे पुस्तक लिहिलं. कोणी आता गाणं गात असेल, युट्यूब वरती त्याने जेव्हा एखादं गाणं अपलोड केलं तर तो काय म्हणेल की मी हे गाणं गायलेलं आहे. कोणी आता धनाढ्य व्यक्ती असेल ज्याने शाळा कॉलेज उघडलं तर तो म्हणतो हे कॉलेज मी चालवतो. कोणी अन्नदान करत असेल तर तो मोठ्या इतरांच्या समोर सांगताना म्हणतो की मी एवढ्या लोकांना अन्नदान केलं. आता हा जो आहे ना, हा अहंकार आहे, मीपणा आहे आपल्यातला. तर तसंच ममत्व पण असतं. ममत्व म्हणजे ममता, एखाद्या गोष्टीबद्दल आपल्या शरीराच्या संबंधित गोष्टींबद्दल अत्याधिक आसक्ती. जसं इथे धृतराष्ट्राला त्याच्या पुत्रांच्या बद्दल आहे, तसंच काही व्यक्तींना आपले नातेवाईक, आपलं कुटुंब याबद्दल असते. तर हे अहंकार आणि ममत्व हे दोन्ही बंधनाचं कारण आहे. जसं तो मनुष्य म्हणतो की म्हणजे एखादा मनुष्य म्हणेल की माझ्या एवढा बुद्धिमान कोणीच नाही, केवळ मी म्हणूनच हा प्रोजेक्ट तयार करू शकलो. माझ्यासारखं कोणीच नाही, एवढं श्रेष्ठ कोणीच नाही, मीच एवढे कष्ट केले, मीच या ठिकाणी गेलो, धावपळ केली, हे समजून घेतलं, त्यामुळेच मला हे यश प्राप्त झालं. माझ्या एवढं आता यश कोणी प्राप्त पण करू शकणार नाही. तर हा जो आहे ना, ही भावना ही मिथ्या अहंकाराची भावना आहे. आणि खूप लोकांना आपण बघतो ह्या भावनेने प्रभावित असलेले. आता काही वर्षांपूर्वी तुम्हाला आठवत असेल तर प्रसिद्ध बॉक्सर्स होते बघा, माईक टायसन आणि मोहम्मद अली. यांची नावं खूप प्रसिद्ध होती. ते अतिशय शक्तिशाली होते, सामर्थ्यवान होते. चॅम्पियनशिप्स त्यांनी जिंकलेल्या होत्या. त्या बऱ्याच काळ त्यांनी म्हणजे म्हणतात तसं ते गाजवली त्यांची तो काळ. आणि त्यांची अशी धारणा होती की आमच्या बरोबरचा सामर्थ्यशाली कोणीच नाही, मी एकमेवच वर्ल्ड चॅम्पियन आहे. आणि जसं कालांतराने होतं की त्यानंतर त्यांनाही हरवणारे काही बॉक्सर्स आले पुढे. तर त्यामुळे अहंकारामुळे असा गर्व येतो, अहंकारामुळे आपलं स्थान पद हे टिकावं म्हणूनच मनुष्य प्रयत्न करत असतो. तो कोणी व्यक्ती त्याच्या पदाजवळ पोचू लागला, त्याची तो ईर्ष्या करतो आणि त्याला त्या पदापर्यंत न पोचण्यासाठी ते कार्य करत असतो, त्याची निंदा करतो किंवा काही अजूनही कृती तो करू शकतो. म्हणजे स्वतःला कर्ता मानल्याने हे असं होतं. पण आता इथे कृष्ण या 13व्या श्लोकात आपल्याला सांगतात की एखादं कार्य सिद्ध होण्याच्या मागे किंवा एखादं यश प्राप्त होण्याच्या मागे 5 कारणं असतात. कुठलाही व्यक्ती, जसा आता हा बॉक्सर विचार करत होते की हे यश माझ्यामुळे प्राप्त झालं, मी कष्ट केले, मी प्रशिक्षण घेतलं, मी मेहनत केली म्हणून मला हे प्राप्त झालं. तर हे असं नाहीये. कुठलंही कार्य सिद्ध होण्याच्या मागे 5 कारणं असतात. तर कुठलीही कारणं आहेत हे आपल्याला 14व्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे कोणी विचार केला की माझ्यामुळे हे कार्य होऊ शकलं तर ते अयोग्य राहील, कारण ही 5 कारणं आहेत. कर्माचं स्थान म्हणजे शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिय आणि अनेक प्रकारचे इंद्रियांचे प्रयत्न आणि शेवटी म्हणजे परमात्मा. आता पहिलं कारण कर्मसिद्धीस जाण्याचं म्हणजे अधिष्ठानम. अधिष्ठानम म्हणजे आपलं शरीर. मग कर्ता म्हणजे त्यामध्ये स्थित आत्मा, शरीरामध्ये स्थित असलेला आत्मा.
त्यानंतर ही आपली इंद्रिय, कान आहेत, नाक आहे, डोळे आहेत, जीभ आहे, त्वचा आहे, या सगळ्यांना मिळून करणम असं म्हटलेलं आहे. त्यानंतर चेष्टा, चेष्टा म्हणजे या इंद्रियांचे प्रयत्न कार्य करण्यासाठी. बघा, आपण तोंडाने बोलतो, हाताने काहीतरी काम करतो. तर आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे पाचवं कारण सांगितलेलं आहे परमात्मा. आता बघा, या 5 घटकांमध्ये प्रत्येक घटकाचं महत्व जर का 20% आहे का, तर पहिले 4 घटक समजून घेऊया. अधिष्ठान म्हणजे आपलं शरीर, मग कर्ता, इंद्रिय आणि इंद्रियांचे प्रयत्न. हे जरी आपण अगदी 100% वापरले, पण परमात्म्याला मान्य नसेल तर त्या कार्यात आपल्याला यश मिळणार नाही. मिथ्या अहंकाराने आपण आपल्याला एकमेव कर्ता मानतो, की मी कष्ट केले, मी त्याच्या मागे खूप मेहनत केली म्हणून हा प्रोजेक्ट उभा राहिला. पण हा जो मी कर्ता मानणं आहे ना, त्यालाच मिथ्या अहंकार म्हटलेला आहे. पण इथे कृष्ण सांगतात, दैवमच एव अत्र पंचमम, म्हणजे 5वं कारण मी आहे, परमात्मा. ज्याची अनुमती असेल तर कार्यात यश मिळेल. जसं आपण आता एखाद्या बघतो प्लॉटवरती खूप मोठा कॉम्प्लेक्स बांधायचा असतो, प्रोजेक्ट असतो, तर त्यामध्ये अनेक बिल्डर्स असतात, इंजिनियर्स असतात, आर्किटेक्ट असतात, गवंडी असतात, कामगार असतात. त्यांचे इंद्रिय, त्यांचे प्रयत्न याचा वापर जरी 100% झाला असला तरी कधी कधी तो प्रोजेक्ट रखडताना दिसतो. कारण जे 5वं कारण आहे, दैवमच एव अत्र पंचमम, परमात्मा, परमात्म्याला मान्य नसेल तर या कार्यामध्ये यश मिळत नाही. विचार केला तर अधिष्ठान म्हणजे शरीर आपल्याला भगवंतांनी दिलं, आपली इंद्रिय, त्यांच्या शक्ती आणि ते करण्याचे प्रयत्न, हे सर्व भगवंतांनीच दिलेलं आहे. तर त्यामुळे आपल्याला खरं तर अहंकार येण्याचं कारण नाही. सगळं काही मीच केलं हे आपण म्हणूच शकत नाही. पण ज्या वेळेला मनुष्य या मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने असतो ना, तेव्हा तो भगवंतांचं अस्तित्वच जाणत नाही, भगवंतांच्या शक्तीबद्दल जाणत नाही. त्यामुळे अज्ञानामुळे तो स्वतःला कर्ता मानतो आणि मीच करता, त्यामुळे मीच भोगता असं तो मानून कार्य करतो. आणि भोगत असल्यामुळे, भगवंतांना विसरून, भगवंतांना दूर करून स्वतः भोगल्यामुळे तो दुःखही प्राप्त करतो आणि कर्मबंधनात अडकतो. म्हणजे या श्लोकातून आपण नीटपणे जाणू शकतो की एका कर्त्याच्या रूपामध्ये जीवाचं कार्य केवळ भगवंतांच्या अनुमतीद्वारे होऊ शकत असतं. ते भगवंतांनीच दिलेल्या शरीर आणि इंद्रियांवरती निर्भर असतं. त्यामुळे जीवाला एकमेव कर्ता जो समजतो तो अज्ञान आहे. म्हणजे या 5 घटकांमध्ये सर्वात महत्वाचा घटक कोण आहे? परमात्मा आहे. त्यांची आठवण करूनच आपल्याला कार्य सुरू करायला हवीत. जे 17व्या अध्यायामध्ये आपण शिकलो बघा, ओम तत्सत, म्हणजे परमात्म्याची अनुमती असेल तरच कार्य सिद्धीस जाऊ शकतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शरीर वाङ् मनोभिर्यत् कर्म प्रारभते नरः न्यायं वा विपरीतं वा पञ्चैते तस्य हेतवः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मनुष्य शरीराने, वाणीने किंवा मनाने न्याय्य अथवा विपरीत असे जे काही कर्म करतो ते या 5 कारणांमुळे घडत असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या 5 घटकांना घेऊन जो योग्य अयोग्य कार्य करतो त्यानुसार त्याला कर्मफळ प्राप्त होतं. बघा, विचार करा, आपण जन्मास आल्यापासून बघतोय की सूर्य उगवतोय, मावळतोय, मग पावसाळा सुरू झाला की पाऊस पडतो, जमिनीतून अन्न धान्य उगवतं, फुलं उमलतात, ऋतुचक्र सुरू असतं, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, असं सर्व सजीवांचं जीवनचक्र सुरू असतं. कुठे कोणी जन्माला येत असतो, कोणाचा मृत्यू होत असतो. तर हे सगळं करण्यामध्ये आपलं काही योगदान असतं का? नाही, आपण केवळ बघत असतो. आता ऊन आहे, हवा आहे, माती आहे, पाणी आहे, या सर्व गोष्टींच्या शिवाय आपण जगूच शकत नाही. जसं एखादं तान्हं मूल आपल्या आईवरती अवलंबून असतं, त्यापेक्षाही कित्येक पटीने आपण भगवंतांवरती अवलंबून आहोत. कारण आपल्यापैकी कोणीही या गोष्टी निर्माण करू शकत नाही. भगवंतांची कृपा आहे आपल्यावर, म्हणूनच आपल्याला या सर्व गोष्टी प्राप्त होऊ शकतात. पण आता हे जे 5 घटक आहेत यांचा वापर करून आपण कशा प्रकारे कार्य करतो त्याद्वारे आपण बंधनामध्ये अडकले जातो. आता 16वा बघू. हरे कृष्ण. तत्रैवं सति कर्तारम् आत्मानं केवलं तु यः पश्यत्यकृतबुद्धित्वान् न स पश्यति दुर्मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. म्हणून जो मनुष्य या 5 कारणांचा विचार न करता स्वतःलाच एकमेव कर्ता मानतो
तो खचितच मूर्ख आहे आणि तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योजना माताजींनी अटेंडन्सची लिंक टाकलेली आहे, सर्वांनी आपला अटेंडन्स फॉर्म फिल करून घ्या. आता सगळ्यात मोठं महत्वाचं कारण कार्यसिद्धीत जाण्याचं आपण समजून घेतलं की भगवंत आहेत, परमात्मा आहेत. केवळ अधिष्ठान म्हणजे आपलं शरीर, कर्ता किंवा इंद्रियांचे प्रयत्न हे महत्वाचे नसून सगळ्यात महत्वाचं कारण हे भगवंत आहेत. कारण तेच अनुमती देतात, तेव्हाच हे कार्य होऊ शकतं. पण जो मिथ्या अहंकाराने युक्त आहे, म्हणजे जो अज्ञानामध्ये आहे, त्याला मूर्ख म्हटलेला आहे. कारण तो नीटपणे हे पाहू शकत नाही, म्हणजे यथार्थ रूपामध्ये पाहू शकत नाही. जो भोग करतो त्याला ही परिस्थिती माहितीच नसते ना, ज्ञान घेतलेलं नसतं. आपण काय म्हटलं, तो एक शब्द होता बघा, ज्ञान चक्षुषा, म्हणजे त्याला ही ज्ञानाची दृष्टी प्राप्त होते. भगवंत कोण, मी कोण, किंवा या जगामध्ये कार्य सर्व भगवंतांच्या अनुमतीने कशी होतात, आत्म्याचं स्थलांतर कसं होतं हे जाणणारा जो असतो त्याला ज्ञानाची दृष्टी प्राप्त झाली आहे. अन्यथा मग तो अज्ञानीच व्यक्ती असतो आणि अज्ञानी व्यक्तीला गोष्टी यथार्थ रूपामध्ये समजू शकत नाहीत. तर त्यामुळे हा 16व्या श्लोकामध्ये आपल्याला हे सांगितलंय की परमात्मा हे सगळ्यात मोठं किंवा महत्वाचं कारण आहे. आता 17वा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यस्य नाहङ्कृतो भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि स इमान् लोकान् न हन्ति न निबध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मिथ्या अहंकाराने प्रेरित नाही आणि ज्याची बुद्धी बंधनात सापडलेली नाही, तो जगातील मनुष्यांना मारून देखील मारेकरी होत नाही. तसेच तो आपल्या कर्मांनी बांधलाही जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आधीच्या स्लाइडमध्ये हे चित्र होतं वनभोजन करताना गोप सवंगड्यांच्या बरोबर कृष्णांचं. तर या सगळ्या बाललीला दाखवलेल्या आहेत. तिथे या स्लाइडमध्ये पण कृष्ण आणि बलराम वृंदावनात दाखवले, तिथं सर्व गोपी आहेत त्यांच्या बरोबर. तर आता इथे 17व्या श्लोकामध्ये आपण समजून घेऊया की बघा, अर्जुनाने युद्ध करायला नकार दिला होता. कारण दिली होती, कारण तो स्वतःला कर्ता मानत होता आणि त्यामुळे तो म्हणत होता की युद्धामध्ये मला अनेकांची हत्या करावी लागेल. पण इथे तो आता भगवंतांच्या आज्ञेचं पालन करून युद्ध करणार होता. त्यामुळे या युद्धामध्ये हत्या जरी झाली तरी त्याचा दोष अर्जुनावरती येणार नव्हता. जसं कोणी आता देशाच्या सीमेवरती आपले जे सैनिक असतात ते वरिष्ठांच्या आदेशानुसार शत्रू सैन्यातील कोणावरही गोळ्या चालवतात, तेव्हा त्या सैनिकांचा मृत्यू पण होतो. तेव्हा त्याचा दोष या सैनिकाला देता येत नाही, कारण वरिष्ठांच्या आदेशानुसार देशाच्या संरक्षणार्थ तो कार्य करत असतो. आता ज्या वेळेला मात्र काही वैयक्तिक वैमनस्यामधून तो कोणावरती गोळ्या चालवतो, तेव्हा मात्र तो दोषी ठरवला जातो आणि त्याला शिक्षाही होते. आता एक गोष्ट आहे की एक राजा होता, त्याचं नाव होतं कौशिक आणि खूप मोठं असं राज्य होतं त्याचं. सर्व राज्यामध्ये सुव्यवस्था होती. पण सर्व राज्य सोडून तो आता जंगलात गेला आणि त्याने संन्यास घेतला. पण संन्यास घेतल्यानंतरही त्याच्या मनामध्ये मात्र शांती नव्हती. सारखे वेगवेगळे विचार त्याच्या सतत मनात येत असत. कुठे एका ठिकाणी शांत बसणंही त्यामुळे त्याला शक्य होत नव्हतं. बसला की लगेच उठायचा, येर जरा घालायचा, परत बसायचा, म्हणजे अस्वस्थता होती त्याच्यामध्ये. तर त्यालाही ह्याची जाणीव होती ह्या राजाला, की आपण आता इथे जंगलामध्ये आलो एकांतामध्ये, पण आपलं मन मात्र शांत नाही. मग एक दिवस जंगलाच्या वाटेवरून एक संन्यासी जात होते आणि या राजाने त्यांना आपल्या कुटीमध्ये बोलावलं आणि त्यांना आपल्या अस्वस्थतेबद्दल विचारलं. तर राजा म्हणाला त्या संन्याशांना की मी संन्यास घेतला तर मी शांती प्राप्त करेन असं मला वाटलं होतं. मी इथे येऊन ज्ञान प्राप्त करेन आणि ते ज्ञान घेऊन इतरांना मार्गदर्शन करेन, पण मला अजिबात शांती मिळत नाही. काय कारण असेल ह्याचं? तर हा संन्यासी म्हणाला, यापूर्वी मी तुला कधी जंगलामध्ये बघितलं नाही. कोण तुम्ही? प्रथम आपली ओळख करून द्या. तर त्यावरती राजा म्हणाला, मला ओळखलं नाही तुम्ही? खरंच ओळखलं नाही का? नीट बघा जरा माझ्याकडे, ओळखू शकाल मला तुम्ही? तर संन्यासी म्हणाला, नाही मी ओळखलं तुम्हाला. कोण तुम्ही? तर राजा म्हणाला, मी या राज्याचा राजा, कौशिक नाव आहे माझं. गेले अनेक वर्ष मी इथे राज्य करतोय.
खूप मोठी मोठी आक्रमण केली मी तर जवळपासच्या राज्यांवरती, आणि ती राज्य जिंकली आणि आपल्या राज्यामध्ये सामील करून घेतली. संपत्ती वाढवली राज्याची. खूप मोठं सैन्य मी उभारलं होतं. त्यामध्ये कित्येक सैनिक आहेत, कित्येक घोडे, हत्ती, अस्त्र-शस्त्र, या सर्वांचं वर्णन आता राजा भरभरून सांगत होता. त्याच्या राण्यांबद्दल त्याने सांगितलं, राजमहालातलं वैभव सांगितलं, या सगळ्याबद्दल त्याने या संन्याशाला सांगितलं. बोलतच राहिला आणि जेव्हा बोलून थकला तेव्हा त्या संन्याशाने राजाला सांगितलं की तुमचं मन अशांत का आहे याचं कारण मला समजलंय. तुम्ही राज्यपदाचा त्याग जरी केला असलात आणि इथे आला असलात तरी राज्यपदाकडे जी तुमची आसक्ती आहे ना, तिला मात्र तुम्ही सोडू शकला नाहीयेत. त्यामुळे शरीराने इथे जंगलात जरी असाल तरी तुमचं मन मात्र अजूनही तिथेच आहे. तर तुमच्या मध्ये जो एक अहंकार आहे, त्यामुळेच मी एवढ्या मोठ्या राज्याचा राजा, एवढी माझी संपत्ती, एवढी माझी सेना, याचा तुम्हाला अहंकार आहे. जोपर्यंत हा अहंकार तुमच्यामध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला शांती प्राप्त होऊ शकणार नाही. म्हणजे आता बघा, कोणी आपली ही आसक्ती सोडली असेल, पण आसक्ती सोडल्याचाही त्याच्यामध्ये जर का गर्व असेल की मी केवढा त्यागी, असं मानणं हे पण एक बंधन आहे. म्हणजे अहंकार हा खूप सूक्ष्म आहे. त्यासाठी आसक्ती तर आपल्याला सोडायला सांगितलीच आहे, पण ज्या गोष्टीची आसक्तीचा त्याग केल्यानंतर जो मोठेपणा येतो व्यक्तीमध्ये, तोही त्याने त्यागायला पाहिजे असंही सांगितलं आहे. जसं आपण मगाशी त्या एखाद्या लहान बाळाचं उदाहरण घेतलं की सर्व गरजांच्यासाठी त्या आई वडिलांवर पूर्णपणे अवलंबून असतो, तसंच आपणही आध्यात्मिक प्रगतीसाठी आपल्या गुरूंवरती पूर्णपणे आश्रित असतो, जे गुरु आपल्याला भगवत कृपेनेच केवळ प्राप्त होतात. आणि भगवंतांची कृपा नसेल तर आपण कुठलीही छोटी सेवा पण जी करत असतो ना, ती होऊ शकणार नाही आपल्या हातातून. तर आपल्याकडून कुठली चांगली गोष्ट जर का होत असेल त्याचं श्रेय आपण भगवंतांना दिलं पाहिजे. जसं आता एखादा घोडा असेल किंवा कुत्रा असेल, हे दोन्ही प्राणी बघा, त्यांची त्यांची क्षमता वेगळी आहे. स्पर्धा लागली त्यांच्यामध्ये धावण्याची तर निश्चितपणे घोडा जिंकेल, पण आता भुंकण्याची स्पर्धा लागली तर कुत्रा जिंकेल. म्हणजे या दोन्ही प्राण्यांना दिलेल्या क्षमता वेगळ्या असल्या तरी त्या भगवंतांनी दिलेल्या आहेत. तर त्या त्या गोष्टीचा गर्व आपल्याला असायला ना, जी काही आपल्याला विशेषता मिळालेली आहे, जी काही क्षमता दिलेली आहे, ती भगवंतांनी आपल्याला दिली आहे असं मानून त्याचा वापर, त्या क्षमतेचा वापर भगवंतांच्या सेवेत करायला हवा, ज्याने आपण बंधनातून मुक्त होऊ शकतो. आता 18वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञान ज्ञानयज्ञेयं परिज्ञाता त्रिविधा कर्म चोदना करणं कर्म कर्तेति त्रिविध कर्म संग्रह. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिये, कर्म आणि कर्ता हे 3 कर्मांचे घटक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कुठलंही कार्य करायला 3 प्रेरक असतात असं आपल्याला या श्लोकातून सांगितलंय. कुठले 3 प्रेरक म्हटले तर पहिलं म्हणजे ज्ञान, मग दुसरं म्हणजे ज्ञेय. ज्ञेय म्हणजे काय? ज्ञानाचं ध्येय किंवा ज्ञानाने काय जाणायचंय तो विषय म्हणजे ज्ञेय. आणि तिसरं म्हणजे ज्ञाता. ज्ञाता म्हणजे जाणणारा, म्हणजे आपण किंवा आपला आत्मा म्हणूया. तसेच कार्याचे 3 घटक कोणते तर पहिलं म्हणजे कर्म. कर्म म्हणजे कार्य एखादं. मग करणम म्हणजे आपली इंद्रिय, कार्य करण्याचं साधन आपली इंद्रिय. आणि तिसरं म्हणजे कर्ता किंवा हा कार्य करणारा. आता कार्याचे प्रेरक आणि कार्याचे घटक हे भौतिक प्रकृतीच्या अधीन आहेत. आता कृष्ण पुढील काही श्लोकांमध्ये प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव यांच्यावर कसा पडतो हे आपल्याला सांगणार आहे. आपण 14व्या आणि 17व्या अध्यायामध्ये स्थूल गोष्टींवरती कसा प्रभाव पडतो हे बघितलेलं आहे. म्हणजे 17व्या अध्यायामध्ये, 14व्या अध्यायामध्ये आपण गुणांबद्दल जाणून घेतलं होतं. पण आता पुढे आता सूक्ष्म गोष्टींवरती प्रभाव कसा टाकतात हे प्रकृतीचे 3 गुण हे आपल्याला सांगितलेले आहे. आता 19वा वाचू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञानं कर्म च कर्ता च त्रिधैव गुणभेदतः प्रोच्यते गुणसंख्याने यथा वच्छृणुतान्यपि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रकृतीच्या 3 गुणांना अनुसरून ज्ञान, कर्म आणि कर्ता यांचे 3 प्रकार आहेत आणि ते प्रकार आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण म्हणतात प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव ज्ञान, कर्म आणि कर्ता यावर कसा पडतो हे सांगितलेलं आहे.
सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण याबद्दल आपण 14व्या अध्यायामध्ये सविस्तर शिकलेलं आहे. आणि हे 3 गुण तर बंधनकारक तर आहेतच, आणि त्या 3 गुणांच्या प्रभावानेच मनुष्य तशी तशी कार्य पण करतो. आणि काल जो आपण अध्याय शिकला श्रद्धात्रय विभाग योग, यामध्ये या 3 गुणांचा प्रभाव आपल्या श्रद्धेवरती, यज्ञावरती, दानावरती आणि तपावरती कसा पडतो हे समजून घेतलं. आता या 3 गुणांचा प्रभाव आपल्या कर्मावरती, कर्त्यावरती, ज्ञानावरती, बुद्धीवरती, निश्चयावरती, सुखावरती आणि स्वभावावरती कसा पडतो हे आता पुढच्या काही श्लोकांमध्ये कृष्णांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता ते वाचू आपण. हरे कृष्ण. हे 3ही श्लोक माताजी एकत्र वाचा, 20, 21 आणि 22. हरे कृष्ण. होय माताजी. हरे कृष्ण. सर्वभूतेषु येनैकं भावमव्ययमीक्षते अविभक्तौ विभक्तेषु तज्ज्ञानौ विद्धि सात्विकम् पृथक्त्वेन तु यज्ञानं नानाभावान् पृथग्विधान् वेत्ति सर्वेषु भूतेषु तज्ज्ञानौ विद्धि राजसम् यत्तु कृत्स्नवदेकस्मिन् कार्ये सक्तमहैतुकम् अतत्त्वार्थवदल्पै च तत्तामसमुदाहृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी हरे वाचा हिना कृष्ण. माताजी. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अभिभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो, ते ज्ञान राजस होय असे जाण. ज्या अत्यल्प आणि तुच्छ ज्ञानामुळे मनुष्य सत्य न जाणता एकाच प्रकारच्या कार्यास सर्वस्व समजून त्यावर आसक्त होतो, ते ज्ञान तमोगुणी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 3 गुणांचा प्रभाव ज्ञानावर कसा होतो हे या 3 श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे. आता 20व्या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात की जो मनुष्य देवता, पशुपक्षी, वृक्षवेल या सर्वांच्या ठिकाणी स्थित आत्म्याला पाहतो त्याचं ज्ञान सात्विक असतं. प्राण्यांना बघा त्यांच्या पूर्वकर्मांच्या नुसार हा देह प्राप्त झालेला आहे. आपण समजून घेतलंय मनुष्याच्या जसे कर्म आणि इच्छा असतात त्याप्रमाणे पुढची गती त्याची होते. पण तरीही भगवंतांचा अंश असलेला आत्मा त्यांच्या सर्वांमध्ये असतोच. आता बाह्य शारीरिक भेद न पाहता त्या आत्मतत्वाला जो पाहू शकतो, त्या चेतनेला जो पाहू शकतो, ते ज्ञान हे सात्विक ज्ञान होय. 5व्या अध्यायामध्ये पण आपण समजून घेतलं होतं. 18वा श्लोक होता, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनीचैव श्वपाकेच पंडितः समदर्शिना. तर जो ज्ञानी असतो त्याच्यासाठी बाह्य शारीरिक भेद हे निरर्थक असतात. तो सर्वांना समदृष्टीने बघतो. मग गाय असेल, कुत्रा असेल, हत्ती असेल, ब्राह्मण असेल किंवा चांडाळ असेल, सर्वांना समदृष्टीने तो बघतो. कारण त्या सर्वांच्या ठिकाणी स्थित आत्म्याला किंवा परमात्म्याला तो बघू शकतो. देह नश्वर असला तरी सर्व देहांना चालवणारी प्राणशक्ती म्हणजे आत्मा हा भगवंतांपासूनच आलेला आहे हे तो जाणतो. म्हणजे जे समानता आहे ज्या सगळ्या शरीरांमध्ये त्यालाच तो जाणतो. अशी सात्विक प्रवृत्ती असते. आणि जो भेद बघतो सगळ्यांमध्ये की हा कुत्रा आहे, हा हत्ती आहे, हा ब्राह्मण आहे, हे राजसिक बुद्धी झाली. आता इथे 21व्या श्लोकामध्ये काय सांगितलेलं आहे? रजोगुणी ज्ञानाबद्दल सांगितलंय. रजोगुणी व्यक्तीचं ज्ञान कसं आहे? मी शरीरच आहे असं तो मानतो. त्यामुळे इतरांकडे तो शरीर या दृष्टीनेच बघत असतो. त्यामुळे त्याची बघण्याची भोगवृत्ती असते. शरीरामध्ये स्थित आत्मा आहे, या शरीराचा नाश झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही हे तो समजू शकत नाही. आणि शरीराचा नाश म्हणजे सर्व काही संपलं हे असं त्याचा विचार असतात. तर विभिन्न शरीरामध्ये भिन्न प्रकारचा जीव तो पाहतो. म्हणजे हा माझा मित्र आहे, हा माझा शत्रू आहे असा भेद तो करतो. काही जीवांवरती तो प्रेम करतो, काहींकडे द्वेष करतो. म्हणजे हा आहे मला आवडीचे, हे मला आवडत नाही अशी त्याचं वागणं असतं. कारण सर्वांमध्ये स्थित भगवंतांचा अंश जो आहे तो आत्मा त्यांना तो समजू शकत नाही.
आता 22व्या श्लोकामध्ये आपल्याला तमोगुणी बद्दल सांगितलंय. तर तमोगुणीला तर आत्मा म्हणजे काय माहितीच नसतं, अज्ञानीच असतो, अज्ञानाचा अंधकार असतो, पशुतुल्य मर्यादित जीवन त्याचं असतं, तेवढंच त्याचं ज्ञान असतं, स्वतःच्या शरीरापुरती असं मर्यादित. त्यामुळे त्याला इंद्रिय तृप्तीमध्येच रस असतो. मला बरं वाटतंय ना, मला समाधान वाटतंय ना ह्याच्यामध्ये, मग तेच कार्य ते करत असतात. आहार, निद्रा, भय, मैथून यामध्येच ते व्यग्र असतात. शरीर म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय हे जाणून घेण्याची आवश्यकता कुठल्याही तमोगुणीला वाटत नाही. केवळ पशुवत आहार, निद्रा, भय, मैथून यामध्येच तमोगुणी जगतो. आता पुढचा बघू आपण. आता 23, 24 आणि 25 एकत्र वाचूया. हरे कृष्ण. नियतं संगरहितम् अरागद्वेषतः कृतम् अफलप्रेप्सुना कर्म यत्तत् सात्विकमुच्यते. यत्तु कामेप्सुना कर्म साहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासं तद्राजसमुदाहृतम्. अनुबन्धं क्षयं हिंसाम् अनवेक्षै च पौरुषम् मोहादारभ्यते कर्म यत्तत्तामसमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे कर्म नेमलेले आहे आणि आसक्ती विना केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फळप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते आणि जे मिथ्या अहंकार युक्त बुद्धीने केले जाते, ते रजोगुणी कर्म होय. जे कर्म मोहाने शास्त्रोक्त आदेशांची अवहेलना करून आणि भावी बंधनांचा विचार न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते, त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सत्वगुणी व्यक्ती बघा, शास्त्राच्या नुसार कर्म करतो, ज्ञानी असतो, आपल्याला माहितीये. त्यामुळे 23व्या श्लोकामध्ये आपल्याला सत्वगुणाचा प्रभाव कर्मावरती कसा होतो हे सांगितले. सत्वगुणी व्यक्ती सकाळी लवकर उठून स्नान करून जप इत्यादी करतो, सर्व कार्य त्याची उत्साहाने करतो, मंगल आरतीला उपस्थित राहतो, सर्व शास्त्र तो मानतो, भगवंतांच्या विधिविधानांना मानतो आणि त्यानुसार तो कार्य करतो आणि नियमितपणे हे कार्य तो करत राहतो. आता 24व्या श्लोकामध्ये आपण रजोगुणाचा प्रभाव कर्मावर कसा पडतो ते सांगितलंय. आता रजोगुणी व्यक्तीच्या कार्यामध्ये अनियमितता असते, तो स्वतःला शरीरच मानतो, तर त्यामुळे इंद्रिय तृप्तीच्या इच्छाच्या नुसार तो कर्म करत असतो. रजोगुणी व्यक्तीला सकाळी लवकर उठून जप आणि मंगल आरतीला बोलवलं तो काही दिवस येईल, पण नंतर तो सोडून देईल, कारण त्याच्यासाठी इंद्रिय तृप्तीची इच्छा ही प्रबळ असते आणि तिथे तो अधिक आकर्षित असतो. आणि 25व्या श्लोकामुळे तमोगुणाचा प्रभाव कर्मावर कसा पडतो ते सांगितलंय. आता तमोगुणी आपण म्हणतो अज्ञान आहे, शास्त्रांच्या विरुद्ध तो कार्य करतो, त्यामुळे दुसऱ्याला त्रास होतील, कष्ट होतील अशीही कार्य तो करतो. ज्ञान नसल्याने तो भ्रमित असतो, गोंधळलेला असतो आणि शास्त्रांनी जी कार्य करू नयेत म्हणून सांगितली आहे नेमकी तीच कार्य तो करतो. परजीवांना क्लेश देणे, भ्रष्टाचार करणे, लाच घेणे, व्यसन ठेवणे अशी सर्व कार्य तो करत असतो, कारण याचं कारण म्हणजे अज्ञान असतं. तर अशा प्रकारे शरीराहून श्रेष्ठ अशा आत्म्याचं ज्ञान जे आहे ना, ते केवळ सत्वगुणात प्राप्त होऊ शकतं. तर्काने किंवा आपल्या मनोकल्पनेनुसार सिद्धांत ठरवणारं जे ज्ञान आहे ते रजोगुणाने प्राप्त होऊ शकतं आणि केवळ शरीराला सुख कशाने मिळेल या विचाराचं जे ज्ञान आहे हे तमोगुणात आहे. खायचं, प्यायचं, झोपायचं म्हणजे हा तमोगुणी झाला. त्याहून वरचा गुण म्हणजे रजोगुण. इंद्रिय तृप्ती करून वेळ मिळाला, आपलं म्हणजे सुखसोयी सगळ्या झाल्या, कम्फर्ट सगळं झालं, त्यानंतर काही असेल तर मग तर्काने, मनोकल्पनेने जे ज्ञान तो घेतो तो रजोगुणी असतो. पण सत्वगुणी हा कसा शास्त्राला धरून, भगवंतांच्या विधिविधानांना धरून जे ज्ञान प्राप्त करतो, जे खरं ज्ञान असतं तो हे सत्वगुणी गुणामधलं ज्ञान असतं. आता पुढे या प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव कर्त्यावर कसा पडतो हे आपल्याला सांगितलंय. तर आता हे 3 श्लोक एकत्र वाचू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मुक्तसंगो नहंवादी धृत्युत्साहसमन्वितः सिद्ध्यो निर्विकार कर्ता सात्विक उच्यते.
रागी कर्मफलप्रेप्सुर्लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्षशोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः अयुक्तप्राकृतस्तब्धः नैष्कृतिको लसः विषादी दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. जो कर्ता कर्म आणि कर्म फळांप्रती आसक्त होऊन फळे भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्ष्याळू, अपवित्र तथा दुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. जो कर्ता नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्याचा अपमान करण्यात चतुर असतो आणि जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सत्वगुणी करता 26व्या श्लोकामध्ये कसं आहे म्हणून सांगितलंय तर मिथ्या अहंकार रहित आहे, दृढ संकल्प ठेवणार आहे, यश आणि अपयश याच्यामध्ये सम राहू शकणार आहे. मिथ्या अहंकार नसल्याने त्याला कुठल्याही भौतिक लाभाची इच्छा नसते आणि खूप निश्चयात्मक बुद्धी अशी तो ठेवतो. म्हणजे रोज मी एवढा जप करेनच, मंगल आरतीसाठी मी रोज सकाळी उठेनच, भगवद्गीता नियमितपणे मी वाचेनच. हे सर्व कार्य तो निश्चयपूर्वक आणि उत्साहाने करतो. कार्यात सफलता मिळेल की नाही याची तो काळजी करत नाही, कारण त्याची स्वतः भोगण्याची इच्छा नसते. यश मिळालं तर कृष्णांची कृपा, अपयश मिळालं तरी तशी कृष्णांची इच्छा, असा विचार त्याचा असतो. पण तरीही कार्य पूर्ण होईपर्यंत तो उत्साहाने ते कार्य करत राहतो. ते कार्य करीत असताना येणाऱ्या अडचणींवरती तो मात करतो आणि पूर्ण उत्साहाने, दृढ निश्चयाने ते कार्य पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहतो. कर्मफळाची अपेक्षा न ठेवता तो कार्य पार पाडण्याचा प्रयत्न मात्र उत्तम प्रकारे करतो. आता इथे म्हटलंय सुख दुःख समे कृत्वा लाभ लाभव जया जयो, हे दुसऱ्या अध्यायात आपण शिकलो होतो बघा. तेच इथे कृष्णांनी परत एकदा सांगितलं. अर्जुनाला कृष्ण म्हणाले होते की मान अपमान, सुख दुःख, जय पराजय सर्व स्थितीमध्ये समोर राहा आणि माझं स्मरण ठेव. म्हणजे मनात कृष्ण भावना तुला असली पाहिजे. आता बघा जसं थंड प्रदेशामध्ये कोणी राहणारे असतात, लंडन इत्यादी ठिकाणी, तिथे आता बर्फ पडत असेल, मग जर का व्यक्तीने विचार केला, भक्ताने, की आता मग एवढा थंड झालेला आहे, सर्वत्र बर्फ पडतोय, आता हरिनाम संकीर्तन कसं करायचं किंवा आता जप कसा करायचा, तर हे बरोबर नाही. योग्य ते गरम कपडे घातले पाहिजेत, पाऊस पडत असेल तर रेनकोट घातला पाहिजे आणि जे काही त्याचं कार्य असेल तर ते केलं पाहिजे. म्हणजे भौतिकातला मनुष्य असेल तर तो विचार काय करेल की ऋतुमानाप्रमाणे बाबा आता एवढं गरम आहे, एवढा पाऊस पडतोय किंवा खूप थंड आहे तर मी काय बाहेर जात नाही कामावरती. पण भक्त असा विचार करत नाही, कारण अशा प्रकारे मग सेवा कशी होणार? ऊन असेल, पाऊस असेल, थंडी असेल, हे ऋतुचक्र तर सुरूच राहणार. त्याने विचलित न होता भक्त आपलं कार्य सुरू ठेवतो, तो सात्विक कर्ता झाला. त्यामुळे त्याला भक्त म्हटलेलं आहे. अपयश जरी येणार असेल तरी पूर्ण शक्तीनिशी तो आपला उत्तम प्रयत्न करतो. आणि इथे जटायूचं उदाहरण आपण घेऊ शकतो बघा. त्याने रावणाबरोबर युद्ध केलं, रावणाला थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मग त्याचे पंख छाटले गेले, नख त्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणतात त्या शरीराला ती अनेक जखमा झाल्या. पण त्याने आपले सर्व शरीराचा जेवढा काही प्रयत्न करता येत असतो तेवढा त्याने वापरून रावणाशी संघर्ष केला. रावणाने तलवारीने त्याचा प्रथम एक पंख छाटला, पण तरीही त्याने प्रतिहल्ला केला. रावणाने दुसरा पंख छाटला तेव्हा तो जमिनीवरती येऊन पडला. आता भौतिक दृष्ट्या जर का कोणी विचार केला तर असा असेल की काय गरज होती एवढ्या शक्तिशाली रावणाबरोबर लढायची या जटायूला. शेवटी त्याचे पंख पण छाटले गेले आणि प्राण पण त्याला गमवावे लागले. म्हणजे भौतिक दृष्ट्या तर त्याची हार झाली. पण बघा कसं आहे, प्रभू रामचंद्र जेव्हा तिथे आले आणि त्यांनी बघितलं की माता सीतेसाठी जटायूने रावणाशी युद्ध केलं आणि आपले प्राणत्याग केले, तेव्हा त्याच्या सेवेची नोंद घेऊन त्याला वैकुंठ लोकामध्ये प्रवेश दिला. तशा प्रकारे सत्वगुणी करता कर्मफळाची अपेक्षा ठेवत नाही, दृढ संकल्प ठेवून आपले प्राण पणाला लावून तो सेवा करतो.
म्हणजे कृष्ण भावनेमध्ये केलेला प्रयत्न महत्वाचा असतो. कार्य जरी अपूर्ण राहिलं, त्याच्यात यश जरी मिळालं नाही, तरी आपला उत्साह, उत्तम प्रयत्न याची नोंद हृदयामध्ये स्थित परमात्मा घेतात. कारण आपण त्यांना उपद्रष्टा असं म्हणतो बघा. हृदयात स्थित राहून साक्षी भावाने सर्व गोष्टींची आपण केलेल्या ते नोंद घेत असतात आणि कार्य करण्याच्या मागचा आपला भाव काय आहे हे ते समजतात. आता विचार करा, कल्पना करा, म्हणजे की जटायू जर का तमोगुणात असेल तर त्याने कसा विचार केला असता. आपण म्हटलं जटायू इथे सत्वगुणामध्ये स्थित आहे, त्यामुळे त्याने रावणाचा सामना केला, माता सीतेला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पण आता तमोगुणाने प्रभावित असेल जटायू, तर तो विचार करेल की कसा, की माझा आराम, माझं खाणं आणि माझी झोप सोडून मी कशाला या रावणाशी युद्ध करू. त्यापेक्षा मी जे करतोय ना, आहार निद्रा, तेच मला जास्त आनंददायी आहे. रजोगुणात असेल जटायू तर विचार कसा करेल, मला रावणाशी युद्ध करून काय फळ प्राप्त होणार आहे, मला काही मोठं पद प्राप्त होईल का, सगळीकडे माझे नाव होईल का, मला प्रसिद्धी मिळेल का, आणि हे काहीच प्राप्त होणार नसेल तर मी रावणाशी युद्ध का करू. आता जेव्हा सत्वगुणामध्ये स्थित आहे जटायू, तेव्हाच तो विचार करेल की या रावणाशी युद्ध करून मी प्रभू रामचंद्रांची सेवा करण्याची संधी मला प्राप्त झालीये. जरी हा रावण बलशाली असला तरी मी माझा उत्तम प्रयत्न करेन, माझ्या पूर्ण शक्तीनिशी लढेन आणि माता सीतेला वाचवण्याचा प्रयत्न करेन. तर आता समजून घ्या, इथे या विचारामध्ये कुठेही त्याला स्वतःचा लाभ काय होईल, मला पद मिळेल का, प्रसिद्धी मिळेल का, हा विचार नसून केवळ प्रभू राम घडेल हा विचार आहे. म्हणजेच भगवंतांच्या कार्यामध्ये सर्व शक्तीनिशी भाग घेणं किंवा निमित्त बनणं, आणि असा व्यक्तीच भगवंतांच्याकडून कृपा प्राप्त करू शकतो. कारण तो भगवंतांना श्रेष्ठ मानतो, त्यांचं कार्य श्रेष्ठ मानतो आणि त्या कार्यात कसा अल्प असा मी सहभाग घेऊ शकतो याचा त्याचा प्रयत्न असतो. याला म्हणतात सुकृती. कृष्ण भावनेमध्ये सुकृती प्राप्त करणं, अशा प्रकारे कार्य करून, आणि ही सुकृतीच आपल्याला मग पुढे आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप उपयोगी ठरते. आता रजोगुणी करता हा कसा आहे, सकाम, इच्छा, लालसा, ईर्षा, अपवित्रता आणि यशापयशामुळे प्रभावित होणारा असतो. रजोगुणी करता कर्मावरती आणि कर्मफळावरती अत्यंत आसक्त असतो. मोठं घर, मोठी गाडी, भौतिक सुख सोयी आणि आपल्या जीवनामध्ये अधिकाधिक सुख कसं मिळेल याचा विचार त्याचा असतो रजोगुणी करत्याचा. मनासारखं कर्मफळ मिळालं तर तो सुखी होतो, अपयश आलं तर तो खूप दुःखी होतो. धनसंपत्तीचा त्याला लोभ असतो आणि त्यामुळे धन कुठल्या मार्गाने आलं आहे याला तो महत्व देत नाही. मिळतंय ना धन, तर मग घ्या, प्राप्त करा आणि साठवा. तर स्वतःची इंद्रिय तृप्ती करण्याचा चुकीचा मार्गही तो अवलंबू शकतो. पापकर्म देखील करू शकतो. त्यामुळे अपवित्र असं म्हटलेलं आहे. इतरांचा उत्कर्ष त्याला सहन होत नाही, त्यांचा द्वेष तो करतो. तसंच स्वतःची धनसंपत्ती ही अविनाशी आहे असं त्याला वाटतं. जसं कोणी आता रजोगुणी कर्त्याकडे मदत मागितली तर तो मदत करेल, पण करण्यापूर्वी मला त्याच्यातून काय लाभ मिळेल, मला काही नाव माझं होईल का, प्रसिद्धी मला मिळेल का, की तू मला परत कशा प्रकारे मदत करशील, असे तो त्याची विचार असतो. आणि जर का त्याला तिथे दिसलं की माझा काहीच लाभ नाही तर तो ते कार्य करत नाही. यश मिळालं कामात, त्याची सर्वत्र तो चर्चा करतो. अपयश आलं तर त्याने खूप निराश होतो, काम सोडून देतो. तर श्रीला प्रभुपादांचे इथे उदाहरण आपण घेऊ शकतो बघा. जेव्हा ते अमेरिकेला गेले कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करायला, तर सुरुवातीला त्यांना वर्षभर यश त्या कार्यात मिळालं नाही. ते खूप प्रयत्न करत होते पण यश मिळत नव्हतं. म्हणून त्यांनी सोडून ते भारतात परत आले असं केलं नाही. ते प्रयत्न करीत राहिले आणि एका वर्षानंतर मग स्वरूप बदललं. अनेक लोक जोडली गेली. कृष्ण भावनेचा स्वीकार करून ते भक्त बनले. जप, संकीर्तन इत्यादी करू लागले. म्हणजे काही वेळेला धैर्य ठेवावं लागतं, पटकन यश मिळत नाही. तर धैर्य ठेवणं ही कृष्ण भावनेची विशेषता म्हटली जाते. कारण कृष्ण हे असंच कोणावरती पटकन कृपा करत नाही, थोडी परीक्षा घेतात. कठीण प्रसंगातही हा भक्त माझ्याशी जोडून राहतो का हे बघतात. आणि कृष्णांची भक्ती, कृष्ण प्रेम ही काही अशी म्हणजे हलकी गोष्ट नाहीये की ती कोणालाही प्राप्त होईल. म्हणजे म्हणतो ना आपण, हिऱ्या समान झळाळी भक्ताला येते. मग त्यासाठी धैर्य ठेवावं लागतं. जसं हिऱ्याला पैलू पाडताना पाडल्यानंतर तो चकाकू लागतो, तसंच जो वैष्णव असतो जेव्हा तो शुद्ध भक्त बनतो तेव्हा मग कृष्ण त्याला आपल्या जवळ घेऊन येतात. तर जसा जोहरी असतो बघा, खूप वेळ घेऊन तो हिऱ्याला पैलू पाडतो, पण जेव्हा मग तो तयार होतो त्यावेळेला त्याचं जे काही
चकाकी असते म्हणूया किंवा त्याची जी झळाळी असते ती वेगळीच दिसून येते. तर असा कृष्ण भक्त कृष्णाला म्हणजे कृष्ण त्या भक्ताला तयार करतात, अशा प्रकारे शुद्ध करतात, त्याच्यातल्या अशुद्धता सर्व दूर करून आणि मग आपल्याकडे घेऊन येतात. तर धैर्य हे फार त्यासाठी महत्वाचं म्हटलेलं आहे. कुठलाही सात्विक कर्ता जो असेल ना तो कार्यामध्ये धैर्य ठेवतो आणि याच्या उलट जो असतो तो रजोगुणी कर्ता असतो, त्याला पटकन पाहिजे असते, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन. म्हणजे इथे मी कार्य केलं आणि मला तत्क्षणी त्याचा लाभ मिळाला पाहिजे असं त्याचा विचार असतो. आता बघा एक प्रकारचा बांबू असतो, त्याचं वैशिष्ट्य असं की ते बीज लावल्यानंतर 4-5 वर्ष त्याची विशेष त्याची वाढच होत नाही, त्याला पाणी देत राहावं लागतं आणि 5 वर्षानंतर एकदम अचानक त्याची वाढ सुरू होते आणि बघता बघता थोड्याच महिन्यामध्ये अगदी 15-20 फुटाची उंची तो गाठतो. म्हणजे सुरुवातीला पाणी तसंच देत राहावं लागतं, त्याची तेव्हा मुळं वाढत असतात, जमिनीवरती खोल जात असतात. तसंच भक्कम पाया म्हणूया तसा तो तयार होत असतो आणि त्यानंतर मग तो काही वर्षांनी तो वाढ पकडतो, तेव्हा तो उंची गाठतो. मग यशा अपयशामध्ये आपल्याला त्यासाठी सांगितलेलं आहे स्थिर राहायला शिकलं पाहिजे. आता प्रभू रामचंद्रांचं उदाहरण घेऊ शकतो. त्यांना सांगण्यात आलं होतं की दुसऱ्या दिवशी आता त्यांचा राज्याभिषेक होणार आहे आणि त्या दिवशी सकाळी काय सांगितलं त्यांना की आता वनवासात जावं लागणार आहे तुम्हाला. पण त्यांना काही फरक पडला का? नाही. वडिलांची जशी इच्छा त्याच्यात त्यांनी सुख मानलं. वडिलांची इच्छा होती राज्याभिषेक करण्याची, त्यासाठी ते तयार झाले आणि आता वनवासातही जायला तयार झाले. तर आपल्या म्हणजे ह्या अशा प्रकारच्या ज्या इच्छा असतात ना तो सात्विक करताय. भगवंतांना संतुष्टी मिळेल म्हणून जो कार्य करतो, आपल्या स्वतःच्या लाभासाठी जो कार्य करत नाही तो सात्विक करता आहे. पण प्रत्येक गोष्टीमध्ये माझा काय लाभ आहे, मला काय मिळणार आहे, अशी प्रवृत्ती जी आहे ती रजोगुणी प्रवृत्ती आहे. त्याच्यानंतर 28व्या श्लोकामध्ये तमोगुणी कर्त्याबद्दल सांगितलंय. तो कसा असतो? हट्टी असतो, वरिष्ठांच्या आदेशाच्या विरुद्ध वागतो, आळशी असतो, उदास राहतो, काम करायला चालढकल करतो, सफलता मिळावी म्हणून दुसऱ्याला धोका देतो, अपमान करतो, असा हा तमोगुणी कर्ता झाला. दुर्योधनचं उदाहरण बघा, रावणाचं उदाहरण बघा. सर्वांनी समजवलं तरी त्यांनी कोणाचंच ऐकलं नाही, स्वतःच्या मनाप्रमाणे वागले. विभीषणाने समजावलं होतं रावणाला, पत्नी मंदोदरीने समजावलं होतं, पण रावणाने कोणाचंच ऐकलं नाही. तर हा जो तमोगुण आहे ना, अंधकार किंवा अज्ञान, यामध्ये हे जखडलेले असतात आणि कोणी आध्यात्मिक गुरूंचीच जर का त्यांना संपर्क आला आणि त्यांचा उपदेश त्यांनी मानला तर मात्र यांची सुटका होण्याचे संधी त्यांना मिळते. अन्यथा मग ते काय त्यांची गती होते हे आपण 16व्या अध्यायामध्ये जाणून घेतलेलंच आहे. तर आता आज आपण इथे थांबूया आणि उर्वरित आपण अध्याय शनिवारी आता करूया. तर कोणाला काही शंका आहेत का? सर्वांनी आपला अटेंडन्स हे लावून घ्या अटेंडन्स फॉर्म मध्ये. कोणाला काही नाहीत का शंका आज? ठीक आहे, चालेल. मग आपण आपली मीटिंग इथे थांबवूया आणि आता शनिवारी भेटून आपण कुठल्या श्लोकापासून आपल्याला स्टार्ट करायचंय? 17 नाही 29व्या. ठीक आहे. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरी बोल सर्वांना. सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हरे शुभेच्छा. कृष्ण, हरे कृष्ण. हरे तुम्हाला पण, कृष्ण. आपणास पण हो, खूप धन्यवाद शुभेच्छा सर्वांना. माताजी. धन्यवाद हरे धन्यवाद. कृष्ण, हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण.